प्रामाणिकता, शुद्धता आणि पारदर्शकतेचे प्रतीक म्हणजेच रतनलाल सी बापना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा आहे। कोरोनाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढू लागल्यानंतर जिल्ह्यात रेमडेसिवीर इंजेक्शनचा तुटवडा निर्माण झाला। मात्र बुधवारी जिल्ह्यात सुमारे 3000 इंजेक्शन प्राप्त होतील अशी ग्वाही अन्न व औषध प्रशासन विभागाचे मंत्री राजेंद्र शिंगणे यांनी माजी मंत्री एकनाथराव खडसे यांना दिली। गेल्या 1.5 महिन्यापासून जिल्ह्यात कोरोनाचे रुग्ण वाढू लागले असून ही दुसरी लाट आहे। पहिल्या टप्प्यातील लाटेपेक्षा अधिक तीव्र आहे, त्यामुळे महिनाभरातच सक्रिय रुग्णांची संख्या 10 पटीने वाढून ती 10,000 पोहोचली आहे। यातील बहुतांश रुग्णांना कोरोनावर उपयुक्त ठरणारे रेमडेसिवीर इंजेक्शनची गरज भासत असून त्याची मागणी वाढल्याने तुटवडा निर्माण होऊन काळा बाजारही वाढला। माजी मंत्री एकनाथराव खडसे व डॉक्टर गुरुमुख जगवाणीकडून प्रयत्न सुरू असून या स्थितीत इंजेक्शन अभावी अनेक रुग्णांना जीवही गमवावा लागला असून जिल्ह्यात भीषण स्थिती निर्माण झाल्याने माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी याबाबत अन्न व औषध प्रशासनाचे स्थानिक निरीक्षक डॉक्टर अनिल माणिकराव यांच्याशी चर्चा करून माहिती जाणून घेतली आहे। या इंजेक्शनसाठी लागणारा कच्चा माल आयात होतो, त्यात अडचणी असल्याने उत्पादनावर मर्यादा आल्यात, त्यामुळे पुरवठ्यावर परिणाम झाल्याची माहिती समोर आली। या इंजेक्शनसाठीचा कच्चा माल प्राप्त झाला असून आठवड्याभरात उत्पादन व पुरवठा पूर्ववत सुरळीत होईल अशी माहिती मिळाली आहे। या संदर्भात खडसे व डॉक्टर जगवाणी यांनी राजेंद्र शिंगणे यांच्याशी चर्चा केली असता उत्पादन व पुरवठा होत नाही तोवर जिल्ह्यातील नागरिकांचे बळी जाऊ द्यायचे काय असा प्रश्न करत एकनाथराव खडसेंनी मंत्र्यांना रेमडेसिवीरच्या पुरवठ्याबाबत विनंती केली। त्यावर बुधवारी जिल्ह्यात रेमडेसिवीरच्या 3000 वायल्स पुरवल्या जातील अशी ग्वाही त्यांनी दिली। तसेच 12 एप्रिल नंतर रुग्णांना पुरेल एवढा साठा सुरळीत होईल असंही त्यांनी सांगितले। जळगावहून आनंद शर्मा, इंडिया अपटक न्यूज मराठी।